Finally, this is here. Let's unbox it. Warning, this video is not sponsored by Gopro. So हा GoPro मी स्वतःच्या पैशातून खरेदी केला आहे. ह्या व्हिडिओमध्ये थोडंसं इकडे तिकडे झालं असेल तर थोडं समजून घ्या, कारण आय एम टोटली ब्लँक राईट नाव. थंबनेल आणि टायटल बघून ऑफकोर्स कळालंच असेल की याच्यामध्ये काय आहे. GoPro Hero 7 Black. मी अगोदर हे ओपन केलंच होतं. अनबॉक्सिंग करूया आपण. Box into box. This brand new GoPro Hero 7 Black. I mean, amazing. I know थोडासा डर्टी झालेला आहे, पण इट्स ओके. फर्स्ट ऑफ ऑल आपण अनबॉक्स करूया आणि नंतर मग कितीला पडला हा आणि काय स्पेसिफिकेशन्स and all. Okay, so let's unbox it. एक्साइटमेंट मध्ये काही जास्त बोलू शकत नाही. खूप दिवसापासून मी ट्राय कराल होतो की एक चांगल्या डील मध्ये हा मला कॅमेरा मिळाला पाहिजे आणि फायनली मला मिळाला. फ्लिपकार्टवर बिग बिलियन डेज सेल जो होता, अमेझिंग डील होती आणि त्याच्यातूनच मी हा ऑर्डर केलेला. तर आजच मला मिळाला आहे. गोप्रो हिरो 7चा टेस्टिंग पहिल्यांदा व्हिडिओ केला होता. मी टेस्ट केला होता गोप्रो हिरो 7 की कॉम्पॅक्टेबल आहे की नाही. तर त्याच्यावरूनच मी डिसाईड केलं की मी हा गोप्रो कॅमेरा घेणार. अँड फायनली इट इज हिअर. गोप्रो हिरो 7 ब्लॅक 12 मेगापिक्सल कॅमेरा, 4K 60 FPS रेकॉर्डिंग आपण करू शकतो. 33 फीट म्हणजे 10 मीटर पर्यंत हे वॉटरप्रूफ आहे हा कॅमेरा. या साईडला बघायला गेला तर इथं याची प्राइस इथं मेन्शन केलं 35,000 मी याला पे केलं नाही. फ्लिपकार्टवर याची किंमत सेलच्या टायमिंगला होती 28,999. तर मला हा डिस्काउंटला मिळालेला आहे. म्हणजेच गोप्रो हिरो 7 ब्लॅक विथ गोप्रो 3-way माउंट म्हणजे ट्रायपॉड. टोटल दोन्ही मला 27,750 ला मिळालेला. इथं बाकी कॅमेराचे स्पेसिफिकेशन्स आहेत, जसे की 12 मेगापिक्सल कॅमेरा, याच्यामध्ये 4K 60 FPS पर्यंत आपण रेकॉर्ड करू शकतो. 1080p 240 FPS पर्यंत आपण रेकॉर्ड करू शकतो. 33 फीट अंडर वॉटर आपण कॅमेराला घेऊन जाऊ शकतो, रेकॉर्ड करू शकतो. ऑसम कॅमेरा आहे. व्हॉइस कंट्रोल टोटल 12 व्हॉइस कंट्रोल्स आहेत. 2 इंच स्मॉल टचस्क्रीन डिस्प्ले, 8x स्लोमो आपण या कॅमेऱ्यातनं रेकॉर्डिंग मधून आपण करू शकतो. GPS ऑलवेज आहे. HDR फोटोज अँड व्हिडिओज कॅप्चरिंग अलाव आहे. हायपर स्मूथ गिम्बल लाईक हायपर स्मूथ स्टॅबिलायझेशन. म्हणजे जर तुमच्याकडे हा कॅमेरा असला तर तुम्हाला गिम्बल यूज करायची गरज नाही आहे. स्पेशली गोप्रो हिरो 7 किंवा गोप्रो हिरो 7 ऑनवर्ड्स जे हायपर स्मूथ स्टॅबिलायझेशन यांनी जे इंट्रोड्यूस केले कॅमेऱ्यामध्ये, एकदम जबरदस्त स्टॅबिलाइज फुटेज आपल्याला मिळते. आपण शेवटी फायनली तर आपण लाईव्ह स्ट्रीमिंग पण करू शकतो या कॅमेऱ्यामुळे. तर या छोटा पॅकेज बडा धमाका हा कॅमेरा आहे. इनसाइड द बॉक्स आपल्याला काय काय ऍक्सेसरीज मिळणार आहेत तर हे मेन्शन केलं आहे. आणि बॉक्स करूया आपण याला पण. ओ हो एक नंबर. काढण्यासाठी आपल्याला पहिल्यांदा हे ओपन अप करावं लागते आणि त्यानंतर सिम्पल विथ माउंट साईडला ठेवा आपण. थोडं ओपन केल्यानंतर आपल्याला क्विक हे एक सेटअप मिळून जातो. एक गोप्रोचं स्टिकर्स आहे, परत हे वॉरंटी कार्ड आय थिंक साईडला ठेवा आपण. त्यानंतर आपल्याला एक मोठी किंवा इन्स्ट्रक्शन मॅन्युअल जे काही कामात नसतं. म्हणजे आपण USB Type-C केबल, हा कर्व माउंट आहे, हा स्ट्रेट माउंट बॅटरी त्याला काढायला पाहिजे पहिल्यांदा. अँड या हा जो फ्लिप डोर आहे तर फ्लिप डोर आपल्याला ओके रिमूवेबल लेन्स मिळत आहे जी 12 मेगापिक्सल आहे. गोप्रोची ब्रँडिंग मिळत आहे. परत साईडला आला तर ऑन ऑफचं बटन एक आहे. इथं माईक हे आहेत 1-2 साईडला डोर आहे. ह्याच्यामध्ये
या डोअरमध्ये आपण USB-C टाईप आणि HDMI केबल आपण अटॅच करू शकतोय या. आणि हा एक LED इंडिकेटर आहे, हा एक LED इंडिकेटर मिळून जातो आपल्याला. स्पीकर, बॅटरी डोअर मिळून जातो. तर या बॅटरी कंपार्टमेंटमध्ये आपल्याला इथे एक बॅटरी डोअर एक आहे आणि या इथं मायक्रो SD कार्ड आपण इन्सर्ट करू शकतो. ओके, मेमरी कार्ड इन्सर्ट करा. आणि बॅटरी इन्सर्ट करताना ही गोप्रोची ब्रँडिंग आणि या गोप्रोची ब्रँडिंग समोरासमोर असायला पाहिजे. एकदा बॅटरी चार्ज करा. थोडंसं चार्जिंग केलेलं आहे. फायनली येस. 7 सेटअप आपल्याला करायला लागणार आहे. इंग्लिश ओके. लीगल स्टफ ओके. टर्म्स अँड कंडिशन्स ओके. GPS ओके. स्टार्टिंगला आपण ऑन करूया. गोप्रो ॲप, वी फाउंड युअर गोप्रो. ॲब्सोल्युटली कनेक्ट. ओके, सेटअप झालेला आहे. कॅमेरा अपडेट अवेलेबल आहे आणि तो आपल्याला कॅमेरा अपडेट करायला लागणार आहे. त्याला थोडासा उशीर लागणार आहे. सो इथंच थांबूया आपल्या व्हिडिओला. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण ज्या कॅमेराच्या अदर एक्सेसरीज जे मी परचेस केलेले आहेत त्याच्याबाबत आपण अनबॉक्सिंग आणि त्याचा रिव्ह्यू करणार आहे. आय होप तुम्हाला हा आजचा व्हिडिओ आवडला असेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ नेक्स्ट ब्लॉगमध्ये असंच काहीतरी भन्नाट असं घेऊन, कारण आता भन्नाट वेळेला गोष्टी भरपूर येणार. Till then, take care. See you.